पोरणे गोंयांत जावपी फेस्ता निमतान महाराष्ट्रांतल्यान 500 परस चड भाविक पायवारी करीत गोंयांत पावल्यात। आयतारा राती दिवचले राविल्ल्या ह्या भाविकांनी सोमारा फांतोडेर पोरणे गोंयची वाट धरली। दिवचलचे अवर लेडी ऑफ ग्रेस चर्च वाठारांत ह्या भाविकांनी मुक्काम केल्लो। गोंयच्या सायबाचें दर्शन घेवपाची उमळशीक लागिल्ले महाराष्ट्रांतले भाविक आयतारा राती दिवचले पाविल्ले। महाराष्ट्रांतल्या गडिंग्लज, आजरा आनी हेर वाठारांतल्यान दोडामार्गाच्यान हे भाविक दिवचले आयिल्ले। शारांतल्या अवर लेडी ऑफ ग्रेस सायबिणीच्या चर्च कडेन हे भाविक राविल्ले। चर्चीन तांची रावपाची आनी हेर वेवस्था केली। ह्या भाविकांनी राती चर्चीत प्रार्थनाय केली। ह्या भाविकां मदीं जाणट्या नेणट्यांचो आस्पाव आसा। सोमारा फांतोडेर ह्या भाविकांनी पोरणे गोंयची वाट धरली। And now we are coming from Secondary. I'm leading the group, inter-religious group of Belewadi. In that Muslims are there, Hindus are there, Christians are there, all of us we are walking it. Now this is our 6th day. We are tired, but tiredness goes away when we are praying. Many people meet us, they are cooperating us, they are welcoming us. And we all are happy. Many are coming from even Pune, but they are coming by Pune, from Pune to Gadinglaz by bus, and from Gadinglaz they join us. How many people are there? Now Azra people are 175, Gadinglaz are 175, Azra 150, Belewadi Karama group is up 50, and from Belgaum they are coming about 230. स्वामी प्रभुदर फादर असे ग्रहस्थ आपल्या आईने केला होता नवस की मुलगा झाला तर मी या देवाला आणून गोव्याला भेटवीन। ते नवस त्यांनी फेडले नव्हते। ते लहानाचे मोठे झाले, नंतर फादर झाले आणि फादर होऊन आजरा गडिंग्लज पॅरिशला आले। आणि त्या पॅरिशला पहिलं त्यांनी काय केलं असेल तर नवस फेडायला मी चालत जाणार। 7 लोक घेऊन 1980 साली ते चालत ओल्ड गोव्याला आले आणि हे 7 जण साधही बिमारी होती त्यांना ओल्ड गोव्याला पोचले आणि त्यांनी परवानगी मागितली की ज्या ठिकाणी शरीर आहे त्या शरीराच्या पायाजवळ त्यांनी आभाराचा नवस फेडला आणि त्याच्यात मी होतो। आणि हा नवस 11 दिवस जाणं येणं त्याच्यामध्ये जात होतं आणि हे अंतर 220 किलोमीटर होते। त्यामुळे मी दुसऱ्या वर्षापासून त्यांच्यामध्ये सहभागी झालो आणि ती पदयात्रा आजपर्यंत चालू आहे। गोमंतक टीव्ही खातीर रिपोर्टर तुकाराम सावंत।